नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत इयत्ता 10वी विज्ञान विभाग पहिला, त्याच्यामधील 9वा लेसन जो आहे कार्बनिक संयुगे, हा दुसरा सेशन आपला चालू आहे. याच्यापूर्वी आपण पाहिलं होतं की सेंद्रिय आणि असेंद्रिय घटक म्हणजे काय. सेंद्रिय घटकांमध्ये बहुतांशी कार्बन असतो हे आपण बघितलेलं आहे, परंतु काही संयुग अशी असतात की ज्याच्यामध्ये कार्बन असून सुद्धा त्यांना आपण असेंद्रिय घटक असं म्हणतो. उदाहरणार्थ आपण सोडियम बाय कार्बोनेट घेतला, त्याच्यामध्ये NHCO3 याचा फॉर्म्युला आहे. म्हणजेच कार्बन यांच्याबरोबर जेव्हा सोडियम ऑक्सिजन यांच्याबरोबर जातो त्यावेळेस त्याच्यापासून असेंद्रिय संयुग म्हणजे इनऑर्गॅनिक कंपाऊंड तयार होतात. आता ह्या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत की कार्बनची कॅटेनेशन प्रॉपर्टी म्हणजे काय, म्हणजे मालिका बंधन म्हणजे काय, मालिका बंधन तो कशा प्रकारे तयार करतो आणि मोठे मोठे कंपाऊंड कशा प्रकारे तयार करतो. तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे कार्बन संयुगांची केमिस्ट्री जी आहे, जे रसायनशास्त्र आहे, ते खूप व्हास्ट आहे. याच्यामध्ये मोठी मोठी संयुग आपण पाहणार आहोत. त्याच्यापूर्वी हा बेसिक लेवलचा जो लेसन आहे तो म्हणजेच कार्बनी संयुगे, म्हणजे आपल्याला आपण याच्याशी फॅमिलियर होणार आहात आणि पुढील इयत्तांमध्ये कार्बनी संयुगांविषयी आपण जास्त प्रमाणात पाहणार आहोत. इथे पहा विद्यार्थी मित्रांनो, मिथेनचं आपण चेंडू काडी स्ट्रक्चर बघतो इथे, म्हणजे चेंडू आणि मध्ये काडी दाखवलेली आहे, त्यामुळे ते चेंडू काडी स्ट्रक्चर असं म्हटलं जातं. आणि बाजूला अवकाश व्यापी प्रारूप म्हणजे 3D पिक्चर आपल्याला कार्बन आणि 4 हायड्रोजनचं इथे दिसत आहे. लक्षात ठेवा, आज मितीस ज्ञात जवळजवळ 10 दशलक्ष इतकी कार्बन संयुग आहेत. म्हणजे विचार करा विद्यार्थी मित्रांनो, ही कार्बन केमिस्ट्री किती व्हास्ट आहे. ही संख्या इतर सर्व मूलद्रव्यांपासून बनणाऱ्या संयुगांच्या एकत्रित संख्येपेक्षा जास्त आहे. म्हणजे इतर जे आपण 118 मूलद्रव्य बघतो त्याच्यामध्ये कार्बन सोडून इतर जी मूलद्रव्य आहेत त्यांच्यापासून जी संयुग बनतात त्यांच्यापेक्षा खूप मोठी अशी ही केमिस्ट्री, म्हणजे हे खूप मोठं रसायनशास्त्र ज्याला ऑर्गॅनिक केमिस्ट्री असं सुद्धा म्हटलं जातं, ते मोठ्या प्रमाणात कार्बन आणि हायड्रोजनचा च्या स्ट्रक्चरचं स्टडी करतो. इथे पहा, कार्बन पासून मिथेन सारख्या लहान साध्या रेणू पासून ते DNA सारख्या महाप्रचंड रेणू पर्यंत लक्षावधी प्रकारचे रेणू बनतात. म्हणजे ह्याच्यामध्ये मेन कंटेंट कुठला असतो तर कार्बन असतो. कार्बन पासून 4 हायड्रोजन त्याला जॉईन झाले की मिथेन सारखा एक लहान स्ट्रक्चर तयार होतो. आणि त्याचबरोबर आपण जर ह्याची व्हरायटी बघितली तर 10^12 इतकं रेणू वस्तुमानांची व्याप्ती असलेला रेणू आपण कार्बन पासून बनवू शकतो. आणि म्हणून याला पुढे पुढे जसं आपण शिकत जातो त्यावेळेला ऑर्गॅनिक केमिस्ट्रीच्या माध्यमातून आपण हे शिकू शकतो. याचा अर्थ असा की कार्बनचे अणू मोठ्या संख्येने एकत्र येऊन प्रचंड मोठे रेणू तयार करतात. म्हणजेच कार्बनची एक प्रॉपर्टी आहे ज्याला मालिका बंधन किंवा कॅटेनेशन असं म्हटलं जातं. एक कार्बन दुसरा कार्बन एकमेकाला सहसंयोज्य बंधाने जोडला जातो. अशी प्रचंड मोठी चेन तो कार्बन तयार करू शकतो आणि त्याच्यापासून जे स्ट्रक्चर तयार होतं ते खूप व्हास्ट खूप मोठं असतं. आणि ही जी कार्बनची प्रॉपर्टी आहे त्याला क्रियात्मक गट लावले की परत वेगळ्या प्रकारचे कार्बनचे कंपाऊंड आपण तयार करतो. आता क्रियात्मक गट म्हणजे कोणते ते आपण येणाऱ्या स्लाइडमध्ये पाहणार आहोत. तर मालिका बंधन म्हणजेच कॅटेनेशन या प्रॉपर्टीमुळे मोठ्या प्रमाणावर संयुग तयार करण्याची कॅपॅसिटी या कार्बनमध्ये आहे. व कार्बनची वैशिष्ट्ये, सहसंयुज्य बंध, चतुसंयुजी आणि समघटकता. आता ह्या तिन्ही ज्या टर्म्स आहेत त्याच्याविषयी मी तुम्हाला एक्सप्लेनेशन देतो. सहसंयुज्य बंध म्हणजे आपल्याला माहित आहे की कार्बन त्याच्या आउटरमोस्ट शेल मध्ये 4 इलेक्ट्रॉन्स आहेत, कारण कार्बनचा ऍटॉमिक नंबर किती आहे तर 6. म्हणजे हा 4 व्हॅलन्स शेल मध्ये त्याच्या इलेक्ट्रॉन्स आहेत, म्हणजे हा 4 बंध तयार करू शकतो. आणि हे जे 4 बंध आहेत ते तयार करताना तो इलेक्ट्रॉन देत किंवा घेत नाही. याचं महत्वाचं कारण म्हणजे काय, समजा इलेक्ट्रॉन दिले गेले तर काय होईल, त्याच्या प्रोटॉन मध्ये त्याच्या न्यूक्लियस मध्ये 6 प्रोटॉन्स आहेत, म्हणजे 6 धन प्रभार आहेत. हे 4 इलेक्ट्रॉन्स देऊन त्याने जर हेलियमचं इलेक्ट्रॉनिक स्वरूपण तयार करण्याचा प्रयत्न केला तर 4 इलेक्ट्रॉन्स प्रोटॉन पासून सुटत बाहेर जात असताना प्रचंड मोठ्या एनर्जीचा युज करावा लागेल आणि त्याच्यामुळे कार्बन अनस्टेबल होईल, म्हणजे हा 4 इलेक्ट्रॉन्स देऊ शकत नाही. दुसरी गोष्ट आहे, 4 इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करतो का, याचं कारण बघा, लक्षात घ्या, कारण त्याचा आउटरमोस्ट शेल मध्ये 8 इलेक्ट्रॉन्स आणायचे आहेत. म्हणजे याचा अर्थ 4 इलेक्ट्रॉन जर ऍक्सेप्ट केले तर प्रोटॉनवर 6 प्रोटॉन्स आहेत न्यूक्लियस मध्ये, त्याच्यावर ऑलरेडी 6 इलेक्ट्रॉन बाहेर आहेत. आणि बाहेरून जर 4 इलेक्ट्रॉन घेतले तर 10 इलेक्ट्रॉन्सचा मोठा प्रभाव या प्रोटॉन्सवर पडणार आहे न्यूक्लियस मधील. आणि त्याच्यामुळे त्याचं C4+ किंवा सॉरी C4- असं एनायन जे तयार होईल ते स्टेबल असू शकत नाही. मग अशा वेळेला काय करणार, कारण जर C4- म्हणजे 4 इलेक्ट्रॉन घेतले तर याचा अर्थ तो निओनची
इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्युरेशनच्या जवळपास जाईल, इलेक्ट्रॉन कॉन्फिग्युरेशन तयार करेल. परंतु अशा प्रकारे चार इलेक्ट्रॉन घेतल्यामुळे जे अनायन तयार होईल ते खूप अनस्टेबल असेल, आणि म्हणून कार्बन इलेक्ट्रॉन घेत सुद्धा नाही, तो इलेक्ट्रॉन देत सुद्धा नाही, तो इलेक्ट्रॉनची शेअरिंग करतो. याचं कारण इलेक्ट्रॉनची शेअरिंग केल्यामुळे त्याच्या आउटरमोस्ट शेअरमध्ये 8 इलेक्ट्रॉन्स येतात, आणि त्याला निऑनचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्युरेशन म्हणजे 2-8 हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्युरेशन तो तयार करतो आणि तो स्टेबल होतो. आता चतुसंयुजी म्हणजे काय? चतुर म्हणजे टेट्रावॅलंट आहे. टेट्रावॅलंट म्हणजे ह्याच्या आउटरमोस्ट शेअरमध्ये 4 इलेक्ट्रॉन्स असल्यामुळे हा 4 बॉन्ड तयार करतो. हे 4 बॉन्ड तयार करतो म्हणून त्याला टेट्रावॅलंट किंवा त्याची व्हॅलन्सी 4 आहे असं म्हटलं जातं. आता पुढली एक प्रॉपर्टी आपण बघणार आहोत ती म्हणजे समघटकता, ज्याला म्हणतात आयसोमेरिझम. आता आयसोमेरिझम म्हणजे काय? समजा आपण ब्युटेनचं स्ट्रक्चर घेतलं. आता समघटकता यात महत्वाची गोष्ट म्हणजे समघटकतेमध्ये त्याचा मॉलिक्युलर फॉर्म्युला सेम असतो परंतु स्ट्रक्चरल फॉर्म्युला वेगळा असतो. जसं की C4H10 आपण बघितलं तर आपण त्याला ब्रँच चेन सुद्धा तयार करू शकतो. म्हणजे आपण जर स्ट्रेट चेन स्ट्रक्चर तयार करण्याचा प्रयत्न केला तर 4 कार्बन एकमेकांच्या पुढे लावले जातात आणि याचा मॉलिक्युलर फॉर्म्युला होतो C4H10. त्याचप्रमाणे सी मध्ये आणि बाजूला 4 कार्बन वर खाली जर जोडले आणि त्याला हायड्रोजन जोडले तरी त्याचा फॉर्म्युला C4H10 असाच होतो. म्हणजे हा समघटकता दाखवतो. समघटकता म्हणजेच आयसोमेरिझम. तर अशा प्रकारचे बरेचसे आयसोमेरिझम हा कार्बन दाखवत असतो आणि हे महत्वाचं वैशिष्ट्य कार्बनचं आहे. इथे पहा आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे आज मिती 10 दशलक्ष इतके कार्बन कंपाऊंड आपल्या इथे अवेलेबल आहेत आणि कार्बनचा रेणू वस्तुमानांक 10^1 ते 10^12 इथपर्यंत त्याची काय होत असते? रेंजिंग होत असते. आता हायड्रोजन पेरॉक्साईड स्ट्रक्चर आपल्याला दिलेला आहे. हायड्रोजन पेरॉक्साईड स्ट्रक्चर आपल्याला माहित आहे H2O2. हायड्रोजनच्या आउटरमोस्ट शेअर मध्ये एकच इलेक्ट्रॉन आहे, तो ऑक्सिजनच्या एका अणुबरोबर एक इलेक्ट्रॉन शेअर करील. 2 नंबरचा ऑक्सिजन दुसऱ्या ऑक्सिजन बरोबर इलेक्ट्रॉन शेअर करतो आणि दुसरा ऑक्सिजन परत चौथ्या इलेमेंट म्हणजे हायड्रोजन बरोबर इलेक्ट्रॉन शेअर करतो आणि त्यानुसार इथे H2O2 त्याच्यामध्ये OO हा सहसंयुज बंध तयार होतो. त्याच्यानंतर ऑक्सिजन वरील उदाहरणावरून ऑक्सिजनला मालिका बंधन शक्ती आहे किंवा कसे ते सांगा. आता बघा, मालिका बंधन शक्ती जर आपण बघितली म्हणजे कॅटेनेशन प्रॉपर्टी फक्त कार्बनच्या अंगी मोठ्या प्रमाणात आहे, बाकी जे इलेमेंट आहेत त्यांच्यामध्ये मालिका बंधन जास्त प्रमाणात स्ट्रॉंग नसतं, म्हणजे ते क्षीण असतं, वीक असतं. जेव्हा हायड्रोकार्बन याच्यामध्ये आपण संपृक्त व असंपृक्त म्हणजेच सॅच्युरेटेड आणि अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन म्हणजे काय याच्याविषयी पाहणार आहोत. ज्या संयुगांमध्ये केवळ कार्बन व हायड्रोजन हे दोनच मूलद्रव्य असतात त्यांना हायड्रोकार्बन म्हणतात. म्हणजे कार्बन आणि हायड्रोजन यांची खूप कंपाऊंड तयार करू शकतात आणि ज्याच्यामध्ये कार्बन आणि हायड्रोजन आहे त्याला हायड्रोकार्बन असं म्हटलं जातं. आपल्याला माहिती आहे आपण ग्लुकोजचा फॉर्म्युला बघितलेला आहे C6H12O6, ह्याच्यामध्ये ऑक्सिजन सुद्धा असल्यामुळे ह्याला हायड्रोकार्बन म्हटलं जात नाही. तर हायड्रोकार्बन म्हणजे फक्त त्याच्यामध्ये कार्बन आणि हायड्रोजन असायला हवा. लक्षात घ्या, ही सर्वात साधी व मूलभूत कार्बनी संयुग आहेत. सर्वात लहान हायड्रोकार्बन म्हणजे आपल्याला माहित आहे 1 कार्बन आणि कार्बनची संयुजा 4 असल्यामुळे त्याला 4 हायड्रोजन जोडले जातात. आता ज्या ज्या वेळेला आपण स्ट्रक्चर तयार करणार आहोत, IUPAC नॉमनक्लेचर ज्या वेळेला पाहणार आहोत, त्यावेळेला आपण कार्बनची व्हॅलन्सी सेट करण्यासाठी म्हणजे सॅटिस्फाय करण्यासाठी त्याला जेवढे बॉन्ड लावता येतील त्याला आपण हायड्रोजन लावणार आहोत. लक्षात घ्या, सर्वात लहान हायड्रोकार्बन म्हणजे 1 कार्बन अणू व 4 हायड्रोजन अणू यांच्या संयोगाने झालेला मिथेन म्हणजे CH4. याचं स्ट्रक्चर आपण आधीच्या सेशन मध्ये पाहिलेलं आहे. तर CH4 म्हणजेच काय? तर 1 कार्बन 4 हायड्रोजन बरोबर सहसंयुज बंध तयार करतो, म्हणजेच कोव्हॅलेंट बॉन्ड तयार करतो आणि मिथेनचं स्ट्रक्चर तयार होतं. इथे पहा, इथेन आणि प्रोपेन. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, ज्या वेळेला ह्या मिथेन इथेन प्रोपेनचा शोध लागला त्यावेळेला त्यावेळेच्या सायंटिस्टना असं वाटलं नव्हतं की ही कार्बन केमिस्ट्री खूप मोठी असेल. कार्बनची कॅटेनेशन प्रॉपर्टी विषयी त्यांना माहित नव्हतं आणि म्हणून त्यांना वेगळ्या प्रकारची नावं दिलेली आहेत. परंतु प्रोपेन किंवा ब्युटेन पर्यंत त्यांनी नावं दिली. त्याच्यानंतर जी नावं आहेत ती त्यांच्या नंबरवरून दिली गेलेली आहेत. म्हणजे उदाहरणार्थ पेंटेन म्हणजे 5, हेक्झेन म्हणजे 6, हेप्टेन म्हणजे 7, ऑक्टेन 8, नोनेन 9, डेकेन 10. म्हणजे अशा प्रकारे कार्बनच्या संख्येवरून दिली गेली. कारण तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे ज्या वेळेला मिथेन इथेन प्रोपेन ब्युटेन हे स्ट्रक्चर तयार केले तेव्हा त्यांच्यामध्ये असलेल्या कार्बनच्या संख्येवरून त्यांची नावं दिली गेलेली नाहीत, तर वेगळ्या प्रकारे नावं दिलेली गेली आहेत. परंतु ही केमिस्ट्री व्हास्ट आहे असं लक्षात आल्यानंतर मात्र कार्बनच्या संख्येवरून नावं दिली गेली. आता इथे लक्षात घ्या, मिथेन इथेन प्रोपेन किंवा ब्युटेन यांच्या रचना सूत्रावरून आपल्याला असं दिसतं की अणूंची संयुजांची पूर्तता एकेरी बंधाने झालेली आहे. याच्यामध्ये आपल्याला एकेरी बंध म्हणजेच
सिंगल बॉन्ड दिसतोय आणि अशा प्रकारच्या संयुगांना संपृक्त संयुगे म्हणजे सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन असं म्हटलं जातं. इथे प्रोपेन संपृक्त हायड्रोकार्बन आहेत, यांना अल्केन असेही म्हणतात. लक्षात घ्या, अल्केनचा जनरल फॉर्म्युला आपल्याला माहित आहे CnH2n+2. जरा माहित नसेल तर आपण कुठेतरी लिहून घेऊ. एनच्या ठिकाणी आपण जर कार्बनची संख्या टाकत गेलो तर त्याप्रमाणे एच ची संख्या किती असावी हे आपल्याला इथे कळतं. म्हणजे लक्षात घ्या, इथेन, प्रोपेन, ब्युटेन किंवा मिथेन याच्यामध्ये आपल्याला एकेरी बंध दिसतात, म्हणजे हे संपृक्त हायड्रोकार्बन आहेत, म्हणजे सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन आहेत. कार्बनचे दोन अणू असलेले आणखी दोन हायड्रोकार्बन म्हणजे इथिन आणि इथाइन. लक्षात घ्या, कार्बन कार्बन डबल बॉन्ड किंवा कार्बन कार्बन ट्रिपल बॉन्ड येऊ शकतो. त्याच्यामुळे पहिलं जे अल्किन आहे, आता इथिन म्हणजे अल्किन, ते कार्बन कार्बन दोन कार्बनचे रेणू कमीत कमी असलेलं म्हणजे इथिन आहे, म्हणजे इथे मिथिन किंवा मिथाइन तयार होऊ शकत नाही. याचं कारण, याचा क्रायटेरिया आहे की कार्बन कार्बन डबल बॉन्ड असतील तर त्याला आपण म्हणतो अल्किन आणि कार्बन कार्बन ट्रिपल बॉन्ड असतील तर त्याला म्हणतात अल्काइन. म्हणजे याचा अर्थ दोन कार्बन असणं खूप गरजेचं आहे आणि म्हणून सुरुवातीचा, म्हणजे जसं अल्केन सुरुवातीचा मिथेन आहे त्याप्रमाणे अल्किन सुरुवातीचा आहे इथिन आणि नंतर इथाइन. तर कार्बनचे दोन अणू असलेले आणखी दोन हायड्रोकार्बन आहेत ते म्हणजे इथिन आणि इथाइन, याच्याविषयी आपण या लेसनमध्ये पाहणार आहोत. इथे पहा, कार्बनी संयुग तुम्हाला दिले, त्याचे रेणू वस्तुमानांक दिलेला आहे. मिथेन CH4 सर्वात लहान कार्बनी संयुग आहे, त्याचं 16 आहे, म्हणजे कार्बनचं 12 आणि प्रत्येक हायड्रोजनचं एक रेणू वस्तुमानांक असतं. 12 आणि 4 किती झाले तर 16, आणि त्याच्यामुळे मिथेनचं रेणू वस्तुमान इथे 16 दिसतंय. स्वयंपाकाचा गॅस ज्याच्यामध्ये आपण प्रोपेन आणि ब्युटेन यांचं एकत्रीकरण आहे, प्रोपेन C3H8 म्हणजे तीन कार्बन असल्यामुळे एका कार्बनचं 12 असं 12 × 36 आणि 8 हायड्रोजन म्हणजे 12 × 36 आणि 8 × 44. त्याचप्रमाणे C4H10 म्हणजे ब्युटेनचं स्ट्रक्चर बघा, याच्यामध्ये चार कार्बन असल्यामुळे 12 × 48 आणि 10 हायड्रोजन, एका हायड्रोजनचं वस्तुमान 1 आहे आणि त्याप्रमाणे 48 × 10 = 58 याचं रेणू वस्तुमानांक आपल्याला दिसतंय. अशा प्रकारे आपण कापूर, पेनिसिलिन, साखर यांचा स्ट्रक्चर जर माहित असेल, मॉलिक्युलर फॉर्म्युला माहित असेल तर त्याचा आपण रेणू वस्तुमानांक इथे दिलेल्या गोष्टीप्रमाणे काढू शकतो. दोन कार्बन अणूमध्ये एक, दोन किंवा तीन सहसंयुजे बंध तयार होऊ शकतात, यांना अनुक्रमे एकेरी बंध, दुहेरी बंध आणि तिहेरी बंध म्हणतात. एकेरी बंधाबरोबर बहुबंध तयार करण्याच्या कार्बन अणूच्या क्षमतेमुळे कार्बनी संयुगांची संख्या वाढली. म्हणजे आपण इथे एकेरी, दुहेरी, तिहेरी अशा प्रकारचे बंध तयार करू शकतो. जर एकेरी बंध असतील तर त्याला अल्केन म्हटलं जातं, दुहेरी बंध असतील तर त्याला अल्किन म्हटलं जातं आणि तिहेरी बंध असतील तर त्याला अल्काइन म्हटलं जातं. आता एकेरी बंधामध्ये आपण बघा, इथेन देऊ शकतो. इथेन हा एन डबल बॉन्ड जेव्हा येतो त्यावेळी ते इन करायचा असतो, इथिन. आणि तिसरा जो आहे तो इथाइन, ट्रिपल बॉन्ड असेल तर त्याला इथाइन असं म्हटलं जातं. चतुसंयुजी असल्याने एक कार्बन अणू इतर चार अणूंशी, कार्बन किंवा इतर कोणतेही हायड्रोजन असतील किंवा कार्बन असतील त्यांच्यावर तो चार बंध तयार करतो आणि अनेक प्रकारचे संयुगे आपल्याला तयार झालेले दिसतात. इथे बघा CH4, त्याच्यानंतर त्याला एक हायड्रोजन रिप्लेस केला क्लोरीनने, तर CH3Cl, त्याच्यानंतर CH2Cl2 अजून एक हायड्रोजन रिप्लेस केला CHCl3 म्हणजे क्लोरोफॉर्म, म्हणजे तीन हायड्रोजन ऍटममध्ये क्लोरो ग्रुपने म्हणजे हॅलो ग्रुपने रिप्लेस केलेले आहेत. CCl4 म्हणजे कार्बन टेट्राक्लोराइड, अशा प्रकारची संयुगे आपण इथे तयार झालेली बघतो. तर आपण एचच्या जागी ऑक्सिजन लावू शकतो, नायट्रोजन लावू शकतो, सल्फर किंवा हॅलोजन, फॉस्फरस इत्यादींबरोबर कार्बन जो आहे तो सहसंयुज बंध तयार करतो. आपण मागच्या स्लाइड मध्ये बघितलं समघटकता म्हणजे काय, समघटकता म्हणजे आयसोमेरिझम, याच्याविषयी सुद्धा आपण डिस्कस केलेलं आहे. इथे पहा विद्यार्थी मित्रांनो, इथेन ची इलेक्ट्रॉन ठिपका संरचना दोन पद्धतीत दाखवलेली आपल्या इथे दिसते. आता स्टेप फर्स्ट मध्ये आपण बघतो, इथेन मध्ये दोन कार्बन ऍटम असायला पाहिजेत म्हणून त्याचं नाव इथेन आहे. तर CC आणि बाकीच्या व्हॅलन्सी सॅटिस्फाय करण्यासाठी त्याला पहिल्या कार्बनला 3 हायड्रोजन जॉईन केलेले आहेत आणि दुसऱ्या कार्बनला सुद्धा 3 हायड्रोजन जॉईन केलेले आपल्याला इथे दिसत आहेत. आता बाजूला आपल्याला स्ट्रक्चर दिसतं बघा, कार्बन, जे कार्बनचे जे इलेक्ट्रॉन्स आहेत आउटर मोस्ट शेल मध्ये, कार्बन दाखवताना इथे फक्त आउटर मोस्ट शेल दाखवलेली आहे, म्हणजे पहिली जी शेल आहे ऑर्बिट आहे ती दोन इलेक्ट्रॉनची दाखवलेली नाहीये. डायरेक्ट दुसरी शेल जिथे बॉन्डिंग तयार होतं ते चार इलेक्ट्रॉन्स आपल्या रेड कलरने दाखवलेले आहेत आणि हायड्रोजनचे जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते क्रॉसने दाखवलेले आपल्याला इथे दिसत आहेत. यालाच म्हणतात इलेक्ट्रॉनची इलेक्ट्रॉन ठिपका संरचना. हायड्रोजनचा एकच कक्षा असल्यामुळे 3 हायड्रोजन दुसऱ्या कार्बनवर आणि 3 हायड्रोजन पहिल्या कार्बनवर. याचं स्ट्रक्चर आपल्याला बाजूला दिसतंय कशा प्रकारे, C2H6 म्हणजे इथेनचं स्ट्रक्चर तयार होतं. असं आपण जेवढे अल्केन्स किंवा अल्किन अल्काइन आपल्याला माहित असतील त्यांचं स्ट्रक्चर इलेक्ट्रॉन
ठिपका संरचनेने काढू शकतो किंवा ह्याला डॉट क्रॉस स्ट्रक्चर असं सुद्धा म्हटलं जातं. याच्याविषयी आपण पहिल्या सेशन मध्ये पाहिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो की कशा प्रकारे क्रॉस आणि डॉट म्हणजे दोन इलिमेंट असतील त्यांची त्यांचे जर इलेक्ट्रॉन दाखवायचे असतील तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या खुणा इथे दाखवलेल्या काढलेल्या असतात. इथे बघा प्रोपेनचे रेणूसूत्र C3H8 आहे त्यावरून प्रोपेनचे रचना सूत्र आपल्याला काढता येईल का? तर हो, तीन कार्बन ऍटम पहिले जॉईन करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर कार्बनची व्हॅलन्सी सॅटिस्फाय करण्यासाठी त्याला जेवढे लागतील तेवढे हायड्रोजन आपल्याला जोडायचे आहे. म्हणजे CCC असे तीन कार्बन काढून घेतले तर पहिल्या कार्बनला एक बॉन्ड पुढल्या सी बरोबर तयार झालेला आहे म्हणजे ह्याला तीन हायड्रोजन लागतील. मधल्या कार्बनचे दोन बॉन्ड ऑलरेडी दोन पुढल्या आणि मागच्या कार्बन बरोबर तयार झालेले आहेत म्हणजे ह्याला ह्याची व्हॅलन्सी सॅटिस्फाय म्हणजे चतुस्त्रुती म्हणजेच कसं तर टेट्रा व्हॅलन्सी याची सॅटिस्फाय करण्यासाठी मधल्या कार्बनवर अजून दोन बॉन्ड हायड्रोजनद्वारे तयार होतील आणि तिसऱ्या कार्बनवर एकच बंध कार्बन बरोबर तयार झालेला आहे तो अजून तीन बंध त्याच्याबरोबर तयार होतील. अशा प्रकारे C3H8 चं स्ट्रक्चर आपल्याला काढता येईल. इथेन प्रोपेन यांच्या रचना सूत्रावरून दिसते की सर्व अणूंच्या संयोजनांची पूर्तता एकेरी बंधाने केलेली आहे. आता एकेरी बंध जर असतील त्यांच्या त्यांना संपृक्त संयुगी म्हणजे सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन असं म्हटलं जातं त्याचप्रमाणे त्यांना अल्केन असं सुद्धा म्हटलं जातं. कार्बनचे दोन अणू असलेले आणखी दोन हायड्रोकार्बन ते म्हणजे इथिन आता हे अल्किन आहे म्हणजे याच्यात सी डबल बॉन्ड सी असेल आणि दोन दोन हायड्रोजन प्रत्येक कार्बनवर लागतील कारण कार्बनची व्हॅलन्सी चार आहे कारण त्यांनी पुढल्या कार्बन बरोबर ऑलरेडी दोन बॉन्ड तयार केलेले आहेत. आता इथायन आपण बघतोय इथायन मध्ये ट्रिपल बॉन्ड असतो C CCC म्हणजे दोन्ही कार्बनने आपल्या तीन तीन व्हॅलन्सी सॅटिस्फाय केलेले आहेत आणि त्याला एक व्हॅलन्सी म्हणजे एक बॉन्ड तो हायड्रोजन बरोबर तयार करतो आणि दोन हायड्रोजन इथे लागतात म्हणजे C2H2 हे त्याचं रचना सूत्र असेल. ते आपण आपल्या नोटबुक मध्ये अशा प्रकारची सूत्र त्याची काढू शकतो. फक्त इथेन अल्केन असेल तर सिंगल बॉन्ड दाखवायचे आणि अल्किन असेल तर डबल बॉन्ड दाखवायचे असतात आणि अल्काइन असेल तर मात्र ट्रिपल बॉन्ड आपल्याला दाखवायचे असतात. तेव्हा इथायनचे सूत्र तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आपण त्याचं इलेक्ट्रॉन ठिपका संरचना सुद्धा काढू शकतो. इथायन म्हणजे दोन कार्बनची चतुर्संयुजा कशा प्रकारे सॅटिस्फाय केलेली असते ते सुद्धा आपण इथे बघितलेलं आहे. आता तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे कार्बन कार्बन दुहेरी एक जरी बंध असला त्या स्ट्रक्चरमध्ये कारण हे खूप व्हास्ट केमिस्ट्री आहे ऑर्गॅनिक केमिस्ट्री खूप व्हास्ट आहे कार्बन केमिस्ट्री. एक जरी दुहेरी बंध असला तरी त्याला अल्किन असं म्हटलं जातं. हे असंपृक्त हायड्रोकार्बन आहे याचं कारण याच्यामध्ये दुहेरी बंध आहे कारण हा अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन सुद्धा याला म्हटलं जातं. त्याचप्रमाणे कार्बन कार्बन ट्रिपल बॉन्ड जर असेल तर त्याला असंपृक्त हायड्रोकार्बन म्हणजेच अल्काइन असं सुद्धा म्हटलं जातं. साधारणपणे असंपृक्त हायड्रोकार्बन हे संपृक्त संयुगांपेक्षा जास्त अभिक्रियाशील असतात कारण त्यांचा बॉन्ड ब्रेक होऊन तिथे हायड्रोजन लागतो आणि ही जास्त अभिक्रियाशीलता दाखवत असतात. इथे पहा इथिनचं रेणूसूत्र आपण बघतोय C2H4 तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे इथे कार्बन कार्बन डबल बॉन्ड दिसतोय आणि कार्बनची व्हॅलन्सी चार सेट करण्यासाठी त्याला दोन हायड्रोजन पहिल्या कार्बनवर आणि दुसऱ्या कार्बनवर दोन हायड्रोजन कारण ऑलरेडी कार्बन कार्बन मध्ये दोन त्याच्या व्हॅलन्सी सॅटिस्फाय झालेल्या आहेत म्हणजे अजून दोन व्हॅलन्सी सॅटिस्फाय करण्यासाठी त्याला दोन हायड्रोजनची गरज असते. आणि आपल्याला जे इथिनची इलेक्ट्रॉन ठिपका संरचना दिसते त्याच्यामध्ये कार्बन कार्बन यांच्यामध्ये दुहेरी बंध तयार झालेला आहे. दोन दोन इलेक्ट्रॉन्स आल्यामुळे त्याच्यामध्ये दुहेरी बंध तयार होतो आणि कार्बन आणि हायड्रोजन मध्ये क्रॉस आणि डॉटने आपल्याला स्ट्रक्चर दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण या सेशन मध्ये संपृक्त हायड्रोकार्बन म्हणजे काय आणि असंपृक्त हायड्रोकार्बन म्हणजे काय याच्याविषयी डिटेल मध्ये पाहिलेलं आहे. आता येणाऱ्या सेशन मध्ये आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे कॉमन नेम सिस्टीम आणि IUPAC नॉमनक्लेचर सिस्टीम या हायड्रोकार्बनच्या नॉमनक्लेचर मध्ये वापरली जाते. धन्यवाद.